मित्रांनो, आज आपण वर्ड्स इन इंग्लिश कोर्सचा 40th डे पाहतोय. या 40व्या लेसनमध्ये आपण सिटीमध्ये अर्थात शहरामध्ये वापरले जाणारे जे काही शब्द आहेत त्याविषयी आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजपर्यंत जर हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या 50पेक्षा जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा कमेंट्स लिहायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण सिटीमध्ये वापरणारे काही शब्द पाहतोय. माझ्यानंतर बोलायचं आहे तर तुम्हाला शब्दाचा अर्थ पण कळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाक्यरचनासुद्धा समजेल. लायब्ररी. लायब्ररी. लायब्ररी म्हणजे ग्रंथालय. लोकल लायब्ररीज विल बी क्लोज्ड. Local libraries will be closed on account of Shivaji Jayanti. on account of Shivaji Jayanti. बँक माहित असेल मित्रांनो तुम्हाला. I must go to the bank I must go to the bank and change some money. and change some money. Post office. She collects her pension She collects her pension from the post office. from the post office. Tourist information center म्हणजे यात्री सुविधा केंद्र. Did you get the information on sightseeing places? Did you get the information on the sightseeing places? In tourist information office. In tourist information office? Government office building म्हणजे सरकारी कार्यालय. This government office building has This government office building has 3 officers. 3 officers. Museum म्हणजे वस्तू संग्रहालय. This museum charges This museum charges ₹30 rupees 30 for admission. for admission. Bookstore म्हणजे पुस्तकालय. Is there a bookstore nearby? Is there a bookstore nearby? Parking garage म्हणजे पार्कची व्यवस्था असणारी गराज म्हणजे जिथं कार वगैरे आपण ठेवू शकतो अशी व्यवस्था असणारी प्लेस. Does this parking garage charge to park the car? Charge to park the car? डिपार्टमेंट स्टोअर म्हणजे छोटीशी परंतु भरपूर काही वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू मिळणारी जे शॉप असते त्याला आपण डिपार्टमेंट स्टोअर म्हणतो. ही हॅज अ जॉब He has a job इन डिपार्टमेंट स्टोअर. in department store. ट्रेन स्टेशन म्हणजे जिथे ट्रेन्स थांबतात त्याला म्हणतात ट्रेन स्टेशन. द सिटीज मेन ट्रेन स्टेशन The city's main train station इज जस्ट मिनिट्स फ्रॉम द हॉटेल. is just minutes from the hotel. ओके मित्रांनो, आता आपण काही वर्ब्स पाहतोय जे शहरामध्ये वापरले जातात. डिड यू गेट अ ट्रेन? Did you get a train? तुम्हाला ट्रेन मिळाली का? तुम्हाला ट्रेन मिळाली का? फ्रॉम वेअर डिड यू टेक अ ट्रेन? From where did you take a तुम्ही train? कुठून ट्रेनमध्ये बसला? तुम्ही कुठून ट्रेन मध्ये बसला? डू यू वॉन्ट टू चेंज सम मनी? Do you want to change some money? तुला पैसे चेंज करायचे आहेत तुला का? पैसे चेंज करायचे आहेत का? विच बुक डिड यू रीड लास्ट? Which book did you read last? तुम्ही कोणते पुस्तक शेवटी वाचले? तुम्ही कोणते पुस्तक शेवटी वाचले? डू यू वॉन्ट टू बाय बुक्स? Do you want to buy books? तुम्हाला पुस्तके खरेदी करायची आहेत का? तुम्हाला पुस्तके खरेदी करायची आहेत का? वेअर डिड यू पार्क द कार? Where did you park the car? तुम्ही तुमची कार कुठे पार्क केली? तुम्ही तुमची कार कुठे पार्क केली? वेअर कॅन आय मेल अ लेटर? Where can I mail a letter? मी कुठे पत्र पाठवू शकतो? मी कुठे पत्र पाठवू शकतो? मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर आपल्याला शब्दांचे रचना पाहायचे आहेत, शब्द नवीन नवीन शिकायचे आहेत. तरी आजपर्यंत हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या 50पेक्षा जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.